तर मंडळी कशी आहात तुम्ही? मजेतच असाल तर मी तुमचं स्वागत करतो केतन वांगणकर आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे मनाली वांगणकर मालवणी रसी. सकाळचे 10 वाजलेले, आमचा नाश्ता विष्टा करून झालेला आहे आणि मम्मीनी भाकऱ्या बिकऱ्या बनवून घेतल्या. तर आता मम्मी ना भाजी बनवणार आहे. तर आता सकाळी पप्पांची कशी नाईट ड्युटी होती म्हणून सकाळी आली ना पप्पा, तर येताना त्यांनी मार्केटमधून भाज्या घेऊन आणल्या आणि फळबिळं घेऊन आणली. तर आता त्यांनी गवाराची भाजी आणली आणि मुळाची भाजी आणली आहे. तर आता मम्मी बनवणार आहे गवाराची भाजी, तर त्याची रेसिपी आपण बघूया. तर आता आपण किचनमध्ये जाऊया आणि जरा मम्मीशी बोलूया आणि बघूया रेसिपी कशी बनते. हाय मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेतच असलं पाहिजे. नमस्कार, मी आज तुम्हाला ना एक भाजीची रेसिपी करून दाखवते. गवारीची भाजी बनवते. तर चला आपण किचन मध्ये, तुम्ही पण या बनवायला. चला चला आपण आता गॅस पेटूया. कढई, आता आपण वरती एक कढई ठेवूया. तो कढई गरम होईपर्यंत मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे बघा, ही गवार आहे, हे ओलं खोबरं आहे, एवढंसं घेतलंय मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. हा मोठा एक कांदा घेतलाय, एक मोठा टोमॅटो घेतलाय आणि 7-8 कढीपत्त्याची पानं घेतली आहे. इथे मी राई घेतलाय, मीठ घेतलंय, लाल मसाला मालवणी मसाला घरचा घेतलाय, घरचा गरम मसाला घेतलाय, धना पावडर घेतली आहे, जिरा पावडर घेतली आहे, हळद घेतलाय आणि एक राहिले ना आपलं, काय राहिले, धना पावडर राहिले घ्यायची. आणि ही धना पावडर घेते आहे मी. तर चला आपण सुरुवात करूया. कढई गरम झाली का? हा, कढई गरम झाल्यावरती तेल टाकायचं. कधी कधी कढईमध्ये पाणी असू शकतं. कढईला विचारते का कढई गरम झाली का? नाही, चर्चा करते आपण. व्हिडिओ कसा तयार करतोय, चर्चा करून असं. हे बघा, आता कढई गरम झाली आहे. आता मी हे बघा, हा 1 चमचा आणि हा दुसरा चमचा, कारण ही आपल्याला गवारीची भाजी आहे ना वाफेवर बनवायची आहे. याच्यात बिलकुल पाणी टाकायचं नाही, बिना पाण्याशिवाय भाजी करायची आहे. म्हणून आपल्याला थोडं म्हणजे 2.5 मी चमचे ते मोठे तेल टाकलंय. व्हिडिओ बंद कर. बघा, आपल्याला आज ना गवारीची भाजी करायची आहे. ही मी गवार धुवून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. साहित्य दाखवते तुम्हाला. नंतर हे अद्रक आणि अर्धा इंच एवढं अद्रक घेतलंय आणि 4-5 पाकळी लसणाचे घेतले, ते मी खलबत्त्यात ठेचलंय. अद्रक आणि लसूण आहे. हे कढीपत्त्याची 5-6 पाने आहेत, एक मोठा टोमॅटो आहे, एक मोठा कांदा आहे आणि एवढं खोबरं तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. नंतर हे घेतलंय मोहरी. नंतर हे घेतलंय लाल मसाला, मालवणी मसाला, घरात बनवलेला मसाला आहे. जिरा पावडर आहे, धना पावडर आहे, हळद आहे आणि गरम मसाला आहे. नंतर हे मी मीठ घेतलंय चवीनुसार आणि मी तेल आता कढईमध्ये टाकलेलं आहे. 2.5 चमचे टाकले ना? हा, 2.5 चमचे टाकले. तर आता आपण प्रथम ना काय करू माहिती आहे, राई टाकू. राई तडली ना अशी सावकाश करायचं, आता अंगार उडू शकतं ना, म्हणून सावकाश करायचं. आणि आता राई तडतडली ना की आपण ही कढीपत्ता घेतली आहेत ना पानं, ही वाटल्यास थोडीशी अशी तोडायची, बारीक करायची. म्हणजे ती कशी पोटात गेली ना तर चांगलं असतं तब्येतीला. आणि अक्की असली ना तर कसं काही लोकांना आवडत नाही ना, मग ती पानं बाहेर काढून टाकतात, फेकून देतात. म्हणून बारीक करून टाकायची. आणि आता मी हे अद्रक लसूण पेस्ट आहे ना ती टाकणार आहे. पेस्ट नाही आहे, ते जाडसर मी असं खलबत्त्यात बारीक केलं आहे. ते जाडसर जरा बरं वाटतं. आता जास्त नाही पाळवायचं, थोडंसं असं लालसर झालं ना, करपूस पण म्हणजे वास गेला ना याचा उघडटपणा, मग ते लगेच आपण कांदा टाकायचं. हा, मी आता कांदा टाकते. आता हा कांदा ना थोडासा मीडियम गॅस ठेवायचा. फास्ट ठेवलं तर ते कसं लालसर पटकन करपणार, बाहेरून आतून नाही शिजणार ते, म्हणून गॅस थोडा मीडियम ठेवायचा. आणि कांदा लवकर शिजण्यासाठी ना आधी आपण थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं, 1 चिमूटभर. हे बघा, थोडं नंतर आपल्याला भाजी तयार होतं, नंतर टाकायचं आपल्याला मीठ चवीप्रमाणे.
तर हे कांदा मीठ टाकलं ना की कसं हा कांदा आहे ना तो चांगला शिजला जातो, लवकर भाजला जातो शिजतो आपल्यात. तर तो आता मी तुम्हाला एक गवारीची, तोपर्यंत कांदा शिजेपर्यंत ना गवारीची भाजीची एक टीप सांगते. आता ही गवार आहे ना, तुम्ही गवार कोणतीही घेऊ शकता, गावठी घेऊ शकता, घाटी घेऊ शकता. पण गावठी जर असेल ना तर ती चांगली टेस्टी लागते. आता आम्हाला जी मिळाली ती आम्ही घेतली. तर काही लोक काय करतात माहिती, ही गवार ना पाण्यात ठेवतात, उकडतात आणि त्याचा जे उकडलेला हा जो भाग आहे ना वरचा तो घेतात आणि पाणी टाकून देतात. काय उपयोग आहे त्याचं, सर्व जीवनसत्व जे असतं ते निघून जातं. आणि मी आता तसं नाही करत, मी वाफेवर तुम्हाला दाखवते, पाणी बिलकुल न टाकता. आणि ही भाजी तुम्ही करून बघा, एवढी टेस्टी आणि चांगली लागते. आणि ती पाणी टाकून पण तुम्ही करून बघा, त्या भाजीत आणि ह्या भाजीत काय फरक आहे ते मला कमेंट करून सांगा तुम्ही. तर आता ना आपण इकडे थोडं लक्ष देऊया. तर मम्मी मग मालवणी ह्याच्यामध्ये गवाराच्या भाजीला काय म्हणतात? आपल्या मालवणी भाषेत ना, मी आहे मूळ कोकणामधली, तर मला मालवणी भाषा चांगली येते. म्हणजे माका दुका आता गावच्या भाषेत कसं बोलतात हे का, चिटकीची भाजी बोलतात. काय बनवलं गो, तर चिटकीची भाजी बनवतोय असं. पण आता माझ्या बरोबर बोलायला मालवणी कोण, माझ्या बरोबर बोला मालवणी कोण नाही आहे ना, म्हणून मी मराठी भाषा बोलतोय. तर मग माका येतात सगळं बोलाक येतात मालवणी भाषात. मुलगा बोलतो हळू आवाजात. आता आपण बोलायला सुरुवात केलो तर बोलणं होतच ना. तर आता बघा कांदा शिजत आलाय. आता मी काय करते माहिती, टोमॅटो टाकते. हे बघा, हा टोमॅटो टाकायचा. गवारीच्या भाजीत टोमॅटो टाकला ना की थोडं शिजायला पण मदत होते आणि त्याची टेस्ट पण चांगली येते. तुम्ही काही लोक टोमॅटो टाकत पण नाही टाकला तरी चालेल. जेवढं तुम्ही म्हणजे जास्त वस्तू टाकाल ना तर अशा प्रकारे हे बघा, हे आता ना शिजत आहे. म्हणजे आपण ना जास्त नाही भाजवायचं, कारण आपण वाफेवर शिजवतोय ना. थोडासा आतमधला तो टोमॅटो वगैरे थोडासा शिजवायचा. आता मी ना हे बघा, आपण ही मसाल्याची तिखट भाजी करतोय ना, मग आता हे सर्व मी घेतलंय ना ते सर्व मी ह्याच्यामध्ये टाकते, मसाला वगैरे. आता ह्याच्यामध्ये झालं. आता ह्याच्यामध्ये मी नाही घेतलेली गवार आहे ना ती टाकते. तर या भाजीमध्ये थोडे पाणी यूज नाही करणार आहे ना तू? नाही, वाटलं नंतर आवश्यकता वाटली तर मी तुम्हाला टाकलं तर सांगेन, दाखवेनच, पण आवश्यकता नाही. कारण गवारीवर अवलंबून असतं. काही गवारीची झूल असते ना जाड वगैरे, ती शिजायला वेळ लागतो. तर मग एक चमचा छोटासा टाकायला लागतो, 1-2 चमचे. पण मी ह्याच्यात शक्यतो आता मी टाकणार नाही. टाकावं लागलं तर मी तुम्हाला सांगणारच आहे ना. आता मी कसं करते ते बघा. हे बघा, हे असं परतून सर्व घ्यायचं. आणि आता आपण टोमॅटो पण याच्यात टाकलेलं आहे ना, मग आता आपल्याला जेवढं चवीनुसार मीठ पाहिजे आहे ना ते टाकून घ्यायचं. हे बघा, हा मी 1 चमचा मीठ घेतलाय. तुम्ही चवीनुसार घ्या, कमी टाका पण जास्त टाकू नका, कारण तुम्ही नंतर टेस्ट करून टाकू शकता. कारण खारट झालं तर त्याला उपाय काही नाहीये आणि चांगली जेवणाची मेहनत तुमची वाया जाईल आणि मग तुम्ही मूड ऑफ मध्ये जाल. म्हणून पहिलं मीठ टाकते वेळी ना प्रमाणातच टाकायला शिका. आता आपण हे पूर्ण परतून घेतलंय ना सर्व मीठ टाकून. आता आपल्याला काय करायचं माहितीये, 5 मिनिटासाठी आपण आता मीठ पण टाकलंय ना याच्यामुळे, मग आता आपण वाफेवर शिजवणार ना, मग ते थोडंसं टोमॅटो वगैरे टाकल्यामुळे ना मीठ टोमॅटो थोडंसं आतल्यात पाणी सुटणार भाजीला. तर मग कांदा कधी टाकणार आहे तुम्ही? कांदा टाकला मी. अच्छा, टाकलाय का? हा, आपल्याला ही दुसरी भाजी बनवायची आहे ना, त्याचा कांदा मी साईडला ठेवलाय. तो कांदा मी टाकला ना. आता आपल्याला काय करायचं माहितीये, वाफेवर शिजवायचं आहे. तर मी आता ह्याला एक झाकण ठेवणार आहे. तर आता 5 मिनिटांमध्ये आपली भाजी होऊन जाईल. हे आपण असं झाकण ठेवणार आणि त्याच्यावरती आपण पाणी टाकणार ताटामध्ये. हे म्हणजे ते वाफेमध्ये ना पाणी जर नाही टाकलं तर आतमध्ये जे शिजायचं आहे ना ते लवकर सुकून जाणार पाणी त्याच्यातलं आणि शिजायला वेळ लागणार. मग वरून जर पाणी टाकलं ना तर आतल्या त्या वाफेवरती भाजी शिजली जाणार. कारण आपण ह्या भाजीत पाणी नाही टाकलंय ना,
म्हणून आपल्याला वाफेवर शिजवायचे. मग झाकण ठेवून ह्याच्यावर पाणी ठेवायचं आणि असं बारीक गॅस करून ठेवायचं. कारण तुम्ही गॅस थोडा वेळ लागतो ह्या भाजीला, एक 10 ते 12 मिनिटं लागणार आहे. पण डब्याला वगैरे तुम्हाला सुकी भाजी जर न्यायची असेल टिफिनला तर ही भाजी होते पण लवकर, शॉर्टकट आणि चांगली होते, राहते ना डब्यामध्ये, टिफिन मध्ये बाहेर येणार नाही. म्हणून ही एक सोपी पद्धत. गवाराची ना भाजी नाही मसाल्याची जाम भारी लागते. हळद टाकून पण केली जाते पण मसाल्याची भाजी ना मी नेक्स्ट टाइमच्या व्हिडिओला दाखवेन. पिवळी भाजी असते ना मिरचीवरची, ती नेक्स्ट टाइमच्या व्हिडिओवर दाखवेन. पण आम्हाला जास्त करून ना मसाल्याची भाजी आवडते आणि ना भात डाळवर ना मसाल्याची भाजी खायला ना वेगळीच मज्जा आहे. तर आपण ना हे 5 मिनिटांनी परत खोलून बघूया. कारण नाही जर आपण बघितलं तर ती खाली चिपकून राहणार, तर आपल्याला परतावी लागणार आहे. मंडळी बघा, जसे पाणी टाकायचे मम्मीने आपल्याला टिप दिली, असे काही ना काही बेसिक जे महत्वाचे टिप आहे ना ते तुम्हाला मम्मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि म्हणजे त्या टिपचा चांगला पुरेपूर असा उपयोग करून घ्या. तर याला किती वेळ लागेल मम्मी? आता 5 मिनिटांनी आपल्याला परत झाकण बाहेर काढायचंय, तेव्हा आपण दाखवू दे ना. आणि नंतर ढवळायचं, परत झाकण ठेवायचं. भाजी शिजायला टोटल 10 मिनिटं लागतात. अच्छा. तर आपण बारीक गॅसवरती बनवतो. तर मंडळी बघा की जसं की आता 10 मिनिटांमध्ये होऊन जातं. म्हणजे जे लोक सकाळी कामाला बिमार जातात त्यांच्यासाठी तर मग ही भाजी म्हणजे एकदम चांगलीच आहे, लगेच होईल. एक मिनिट, तुम्हाला जर असं खोबरं जर आवडत नसेल जेवणात म्हणजे भाजीला वरून, तर तुम्ही शेंगदाणे भाजून बारीक कूट करायचं आणि ते वरून टाकायचं. प्रत्येकाची आवड असते. आम्ही मालवणी असल्यामुळे आम्हाला प्रत्येक जेवणात खोबरं लागतं. ओके. ही आपली गवाराची तर भाजी होतेच आहे, पण मम्मी ना ही मेथीची बारीक मेथी ना म्हणतात त्याला मम्मी, हा ती बारीक मेथीची पण भाजी बनवणार. तर भरपूर लोकांना ही आवडते भाजी, खूप चांगली असते, पौष्टिक असते डायबिटीसच्या पेशंटला आणि डायबिटीसच्या पेशंटला पण चांगली असते. तर ही पण रेसिपी आम्ही बनवणार आहे, तर ह्याचा व्हिडिओ पण आम्ही टाकणार आहे. तर तुम्हाला ही कशी पूर्वभूत आयडिया करून दिली, म्हणजे तुम्हाला जर ही भाजी आवडत असेल आणि बनवायची असेल तर ते समजेल. तर मम्मी भाजी नेमकी एक्झॅक्टली बनवणार कशी होते, म्हणजे मसाला किंवा अशी कशी काय? हिरव्या मिरचीवरती भाजी बनवायची आहे. पण ही भाजी ना सर्वांनाच जमत नाही. ही भाजी ना असं हे बघ, हे ना असं असे हे असतात ते बांधलेले. मग हे आपण पहिलं काय करायची, ही मुळं आहेत ना ती एवढी कापून घ्यायची आणि नंतर हे ते पण कापून घ्यायचं आणि मग ती सर्व अशी मोकळी करायची. तर म्हणजे ह्याच्यावर व्हिडिओ बनणार आहे आणि सगळे डिटेल करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा असेल ना तर आमच्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आमच्या चॅनलवरचा व्हिडिओ आवडले असेल, तुम्हाला एकदम चांगले वाटले असेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. अरे 5 मिनिटं झालेली आहे. तर आता मला आता हाताने असे पकडीशिवाय सवय झाली आहे ना, पण तुम्ही असा प्रयत्न करू नका. तुम्ही पकडीचा वापरच करा. मला जमतं ते, माझं नेहमीची सवय झाली ना. हे बघ, मी हाताने असं उचललंय गरम ताट. तुम्ही हा प्रयत्न करू नका. तुम्ही पकडीने सावकाश हळू उचला. आता हे बघा मी पाणी नाही टाकलंय, याला पाणी सुटलंय बघा, कारण मी टोमॅटो टाकलं आणि मीठ टाकलं ना त्याच्यामध्ये. आता ते वाफेवर शिजणार आहे. ते बघा किती सुंदर भाजी आहे. आणि ही भाजी तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे भाजी. मंडळी, तुम्ही खरंच ही भाजी करून बघा. आणि अशा भाज्या ना टेस्टी होतात. आपण उकडून घेतो ना तर त्याचं पूर्ण जीवनसत्व गेलेलं असतो. मग आपण काही चोथा खाणार ना, त्याचा काय उपयोग नाही त्याचा. आता बरेच जणांना कारलीची भाजी असतात ना, मळून त्याचं पाणी टाकून देतात. पण जर तुम्हाला त्याच्यातलं कारल्यातलं जीवनसत्व पाहिजे असेल ना तर न मळता फक्त मीठ टाकायचं, थोडा वेळ 10 मिनिटं ठेवायचं आणि नंतर ती बनवायला घ्यायची. पण आता आम्ही पण काय करतो, मळूनच घेतो. कारण कसं आपल्या घरात सर्वच खाणारी असतात ना, मग सर्वांनाच काही कडू नाही आवडत. मग मी ती पण एक दिवस तुम्हाला दाखवेन कशी बनवायची ते. म्हणून माझे ना व्हिडिओ मिस करू नका, डेली बघत जावा. डेली मी तुम्हाला प्रत्येक वेगवेगळं काही, कधी गोड पदार्थ, कधी भाज्या, चपाती, भाकरी, जेवण पूर्ण दाखवणार. तर आता आपण परत एक 5 मिनिटासाठी ठेवतोय आणि आपली भाजी तेव्हा शिजून जाईल. तर मंडळी, आता बघूया भाजी झाली आहे का. मी आता ना त्याला पकडीने दाखवते, कारण मी हाताने पकडलं तर ती पण प्रयत्न करतील हाताने आणि मग बोलतील की आमचे हात भाजले. एक मिनिट आहे, असं चिमटीत पकडून अशी पकडीने हे बघा अलगद असं हळू काढायचंय. आता आपण बघूया शिजली काय. आता आपल्याला मीठ आपण टाकलंय ना तेव्हाच, मग आता काय मीठ टाकायची गरज नाही. आता लास्टला आपल्याला पूर्ण होत आली ना शिजत की आपल्याला फक्त ओलं खोबरं टाकायचंय आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची. आता ते ऑप्शन आहे, तुम्हाला असेल घरात
तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकली तरी चालते, असं काही नाही. आता आपण गावच्या ठिकाणी करत होतो भाज्या, तेव्हा कुठे आपल्याला कढीपत्ता कोथिंबीर मिळत होती, आपण असं साध्या पद्धतीतच करत होतो ना, बनवत होतो. हा, पण जेवढं तुम्ही वस्तू टाकाल तेवढे तुमची भाजी टेस्टी होईल. तर आता मी लास्टला थोडंसं आपण एकदा वाफेवर ठेवूया गवार आपण. आता बघा, आम्ही 3 माणसं आहे ना, मग आम्हालाही 2 टायमाला पाव किलो भाजी पुरणार आहे. पण जास्त जर माणसं असतील ना, तर तुम्ही एक बटाटा ह्याच्यामध्ये यूज करू शकता. त्याच्यामुळे काय होणार, भाजी तुमची जास्त वेळ आणि ना भाजी तेवढी चांगली पण लागेल बटाटा टाकल्यावर ना. तर आता मी एकदा अजून वाफेवर ठेवते आणि मग आपली भाजी तयार होईल. अशी अधूनमधून असं झाकण काढून परतायचं आणि परत झाकण ठेवायचं. तर अशा प्रकारे झाली आहे थोडी वाफेवर. बघा, ही भाजी ओके पूर्ण झाली आहे तयार. तर आता आपल्याला शेवटला ना एक ओलं खोबरं टाकायचंय भाजीला. आणि तुम्हाला समजा ओलं खोबरं नसेल ना, तरी पण तुम्ही अशी पण करू शकता, ती पण चांगली लागेल. हा, पण आता आम्हाला कसं मालवणी लोक असल्यामुळे आम्हाला प्रत्येक जेवणात खोबरं असतं ना, म्हणून आम्ही यूज करतो आणि म्हणून आम्ही ते शेवटला ठेवलंय दाखवायला. आणि शेवटला टाकायचं असतं ते. आणि आता आपण ना एक थोडीशी कोथिंबीर टाकतोय वरून. हे खोबरं टाकून असं परतायचं. आता झाकण ठेवायची आवश्यकता नाही, थोडंसं एक शिजायला द्यायचं. भाजी एकदम चांगली एकरूप झालेली. आता हे बरोबर, हे बघा, आता ही कोथिंबीर आहे ना, ही मी आता अशी बारीक करणार आणि ती टाकणार त्याच्यामध्ये. कोथिंबीरमुळे थोडी चव चांगली लागते आणि गार्निशला पण दिसायला सुंदर वाटतं ना, ते चव पण येते, तब्येतीला शरीराला चांगलं असतं आणि दिसायला पण चांगलं वाटतं. ते बघा, मी आता ही कोथिंबीर चिरली. आता जी मी कोथिंबीर अशी वरून टाकते. कोथिंबीरला वास आहे. आता टाकली ना, केक परतून घ्यायची अशी. आणि आता ही फक्त 1 मिनिट गॅसवर, चालू गॅसवर, बारीक गॅसवरती ठेवून द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. आता नाही झाकण ठेवायचं, ते आपण झाकण ह्याच्यासाठी ठेवतो वाफेवर शिजण्यासाठी. पण आता आपली भाजी तयार झाली ना. आणि मित्रमैत्रिणी बघा, अजिबात 1 चमचा सुद्धा मी पाणी टाकलेलं नाही, असंच फक्त वाफेवर शिजवलेलं आहे. आणि तुमच्याकडून समजा जून जाडी जर गवार आणली गेली असेल ना, तर वाटल्यास एकदम 1-2 चमचे छोटे पाणी टाकावं. आता आवश्यकता नाही टाकायची. असं वाटलं शिजली नाही असं वाटलं तर मग मम्मी, आता भाजी झाली आहे ना? हो, झाली. आता 1 मिनिटाने आपण गॅस बंद करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही गवाराची मसाल्याची भाजी बनून झालेली आहे. याला मालवणी भाषेत चिक्कीची पण भाजी म्हणतात. तर तुम्ही बनवा भाजी, खूप चांगली आहे खायला आणि तुम्हालाही आवडेल. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुमचं काय असेल व्हिडिओबद्दल काय तर कमेंट करा आम्हाला. आणि तुम्हाला कोणती भाजी आवडते आणि ती कशी बनवायची असेल तर सांगा आम्हाला, आम्ही ती व्हिडिओमध्ये बनवून दाखवू. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपी सहित. तोपर्यंत तुम्ही भाजी बनवा, खावा आणि आनंदी राहा. नमस्कार मित्रांनो, तर आता आपली भाजी झाली आहे. मी गॅस बंद करते आणि हे बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, घंटी बेल वाजवायला विसरू नका. आणि असं तुम्ही आम्हाला कमेंट करत जावा, म्हणजे आम्हाला समजेल की आम्ही युट्यूबला व्यवस्थित तुम्हाला रेसिपी करून दाखवतोय की आमचं काही चुकत असेल तर तुम्ही आम्हाला काही नाही कमेंट करा. आम्ही म्हणजे कसं चेंजेस करायला प्रयत्न करू, बदल करायला प्रयत्न, इम्प्रूव्हमेंट करू. हा, तर तुम्ही म्हणजे लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय. त्याला जेवायला या मग.